नमस्कार मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा. एका झाडावर एक कावळा बसलेला होता. त्याला तहान लागलेली होती म्हणून तो पाणी शोधत होता, पण त्याला पाणी काही सापडत नव्हते. पाणी शोधता शोधता त्याला एक ठिकाणी एक विहीर दिसली. पण विहिरीतील पाणी त्याला काही पिता येईना. त्याची नजर जवळच असलेल्या मडक्याकडे गेली आणि तो त्या मडक्याकडे गेला. त्या मडक्यात पाणी बघून तो खुश झाला, पण त्या मडक्यातील पाणी सुद्धा खूप खोल होते. त्याने इकडे तिकडे नजर फिरवली. तिकडे पडलेल्या दगडांना बघून त्याला एक युक्ती सुचली. बाजूला पडलेले दगड पाण्यात टाकला, मग पुन्हा एक दगड टाकला. असे तो करत राहिला. थोड्या वेळाने असे तो करत राहिला थोड्या वेळाने थोड्या वेळाने पाणी मडक्याच्या काठावर आले. तो खूप खुश झाला आणि त्याने ते पाणी पिले. आणि आपल्या दिशेला निघून गेला. तात्पर्य, युक्तीची शक्ती सर्वात मोठी.